नमस्कार काव्य शिको मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपले स्वागत करतो। मित्रांनो, आज आपण एक मराठी कविता ऐकूया। कवितेचे शीर्षक आहे विद्रोह मनाचा। विद्रोह मनाने केल्याशिवाय, मनाने विद्रोह केल्याशिवाय म्हणजे जुलमी सत्ताधारी असो किंवा समाजातील असेल, काही अन्याय अत्याचार असेल, कुठेही आपण काम करतो तिथे असेल, जिथे जिथे अन्याय असतो तिथे एखाद्याच्या मनाने विद्रोह केल्यानंतरच तिथे जागृती होते, तिथे त्याबद्दल लढा दिला जातो आणि ते बदललं जातं। मुळात ते मनाला खटकणं आणि मन त्याविरुद्ध पेटून उठणं हे महत्त्वाचं असतं। तर जेव्हा जेव्हा क्रांती घडली किंवा जेव्हा जेव्हा असं काही चांगलं घडलं, त्यासाठी कोणाच्या तरी मनाने कोणीतरी पेटून उठले, कोणाच्या तरी मनाने विद्रोह केला, त्यामुळे इतर लोक उठले, जनजागृती झाली आणि मग लढा दिला गेला। त्यावरही कविता आहे विद्रोह मनाचा। नवती चैन मनाला, स्वस्थता नाही जीवाला। नवती चैन मनाला, स्वस्थता नाही जीवाला। स्वराज्याचे स्वप्न दिले पोटच्या गोळ्याला। स्वराज्याचे स्वप्न दिले पोटच्या गोळ्याला। जुलमी अन्यायी सत्तांध लापरवाह। जुलमी अन्यायी सत्तांध लापरवाह। बालशिवबाच्या मनी जागवी विद्रोह। बालशिवबांच्या मनी जागवी विद्रोह। बंद होती स्त्रियांना शिक्षणाची दारे। बंद होती स्त्रियांना शिक्षणाची दारे। विद्रोही फुलेनी बदलली चित्र सारे। बंद होती स्त्रियांना शिक्षणाची दारे। विद्रोही फुलेनी बदलली चित्र सारे। जात पात उच्च नीच वादात हिंदू धर्म। जात पात उच्च नीच वादात हिंदू धर्म। विद्रोही मन बाबांचे स्वीकारी बुद्ध धम्म। विद्रोही मन बाबांचे स्वीकारी बुद्ध धम्म। होती मदमस्त सत्ता इंग्रजांची जुलमी। होती मदमस्त सत्ता इंग्रजांची जुलमी। दिलेले आव्हान त्या वासुदेव बळवंत टिळक सावरकरादी वीरांनी। होती मदमस्त सत्ता इंग्रजांची जुलमी। दिलेले आव्हान त्या वासुदेव बळवंत टिळक सावरकरादी वीरांनी। ना लढले स्वातंत्र्य जे होते षंड। ना लढले स्वातंत्र्य जे होते षंड। वीर झुंजले करुणी विद्रोह पुकारले बंड। वीर झुंजले करुणी विद्रोह पुकारले बंड। फाशी गेले रक्त ओकून मेले जरी किती। फाशी गेले रक्त ओकूनी मेली जरी किती। नंतर भ्रष्ट बसले सिंहासनी जे देशा लुटती। फाशी गेले रक्त ओकून मेले जरी किती। नंतर भ्रष्ट बसले सिंहासनी जे देशा लुटती। किती ते दीन गरिबा छळती पिडती। किती ते दीन गरिबा छळती पिडती। बाल स्त्रियांवर अन्याय अत्याचार करते। बाल स्त्रियांवर अन्याय अत्याचार करते। भ्रष्ट ढोंगी चोर समाजसेवक म्हणवती। आज भ्रष्ट ढोंगी चोर समाजसेवक म्हणवती। पांघरून झगा पुण्याचा पापी जगी मिरवती। बघा ना, आज भ्रष्ट ढोंगी चोर समाजसेवक म्हणवती। पांघरून झगा पुण्याचा पापी जगी मिरवती। ऐसे सारे पाहुणे सरवंगाचा होतसे दाह। ऐसे सारे पाहुणे सरवंगाचा होतसे दाह। वाटे दंडावे सारे एकजात। वाटे दंडावे सारे एकजात। यासाठी मन करी विद्रोह। यासाठी मन करी विद्रोह। धन्यवाद मित्रांनो, कविता आवडली तर लाईक कमेंट करा, आपल्या मित्रांबरोबर शेअर करा। जर कोणी चॅनलला नवीन असेल किंवा जुन्याचा कोणाचा राहिला असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा। आता परत आपण भेटूया 26 फेब्रुवारीला। एक कविता नाही, एक वेगळा प्रयोग। 26 तारीखला स्वातंत्र्यवीर सावरकरांची 56वी पुण्यतिथी आहे, त्या दिवशी नक्की भेटू। धन्यवाद।